नमस्कार मित्रांनो, शटर काउंट हा शब्द तुम्हाला माहितीच असेल. कॅमेरा सेकंड हँड खरेदी करताना किंवा विक्री करताना शटर काउंट हा आपल्याला विचारला जातो. शटर काउंट आपल्या कॅमेऱ्याचं किती झालेलं आहे याची क्युरियोसिटी प्रत्येक फोटोग्राफरला असते. मित्रांनो, जर तुम्ही सोनी युजर असाल तर तुम्हाला मी एक वेबसाईट सांगतो. सोनी शटर काउंट टूल या नावाची वेबसाईट तुम्हाला इंटरनेटवरती पाहायला मिळेल. तुम्ही त्यावरती जाऊन तुमचा फोटो अपलोड करायचा आहे. पण हो मित्रांनो, तो फोटो जेपॅग नसला पाहिजे. तो फक्त आणि फक्त रॉमध्ये रॉ प्लस जेपॅगमध्ये शूट करून तो पोस्ट करायचा नाही किंवा अपलोड करायचं नाही आहे. तुम्हाला तो फक्त रॉमध्येच अपलोड करायचा आहे आणि विदिन 1 मिनिटमध्ये तुम्हाला तुमच्या कॅमेऱ्याचं मॉडेल आणि आत्तापर्यंत झालेलं शटर काउंट तुम्हाला पाहायला मिळेल. आणि मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुमच्या फायद्याची असेल तर माझ्या चॅनलला फॉलो करा आणि मला या कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही माहिती कशी वाटली.